नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे गटारी स्पेशल आणि त्यासाठी आपण ही स्पेशल डिश बनवलेली आहे. ही आहे सुरमई फ्राय, सुरमई मसाला, चिकन मसाला, कोलंबी फ्राय, सुकं चिकन, सोलकढी, भात आणि ह्या पोळ्या आणि कांदा लिंबू. मग चला आज गटारीला सगळ्यांना गटारीच्या खूप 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 शुभेच्छा. आपण बघणार आहोत कोलंबी मसाला. तर आपण कोलंबी घेतलेली आहे, ते मॅरिनेशनची तयारी करूया. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, मसाला टाकूया, हळद, गरम मसाला, धने जिरे पूड, मीठ आणि हे चांगलं मॅरिनेट करून घेऊया. प्रॉन्स करण्यासाठी पहिलं तेल तापत ठेवलेलं आहे. आपण मस्त तापून घ्यायचा आहे तवा, मग तेल टाकायचं आहे, मग कांदा फ्राय करायला टाकायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण मसाले टाकूया. लाल मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग टोमॅटो टाकायचे आहे. आता आपण मॅरिनेट केलेले आपले प्रॉन्स टाकूया त्यात आणि चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं शिजवायचं आहे 5-10 मिनिटं. मग आपली डिश रेडी आहे. मसाला रेडी झालेला आहे. साहित्य: सुरमई, मीठ, मसाला, हळद, गरम मसाला, हे आगूळ घेतलेला आहे, कोकमाचा रस म्हणजेच, धने जिरे पूड आणि तांदळाचं पीठ. चला मग कृती करूया. पहिलं मीठ लावून घेऊया. एकदा मीठ लावून झालं की आपण त्यात मसाले, हळद, गरम मसाला, आगूळ, धने जिरे पूड सगळं ॲड करणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. तवा तापून झालेला आहे. आपण आता त्यात तेल टाकायचं आहे आणि आपण आपली सुरमई फ्राय तयार करूया. ते मॅरिनेट केलेले चांगले तांदळात असे मिक्स करायचे आहे. चारी बाजूला लावून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ, म्हणजे कुरकुरीत होतील आणि मस्त गोल्डन फ्राय करून घ्यायचे. आपले दोन्ही साईडनी परतून झालेले आहे. चला मग सर्विंग करूया. बघत आहोत सुरमई मच्छी कढी. त्यासाठी लागणारं साहित्य: मच्छी, मीठ, त्याला चांगलं मीठ लावून घ्यायचं आहे मच्छीला. पहिलं मीठ लावून झालेलं आहे. 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटपाची तयारी करूया. तिथे कांदा, खोबरं, धने, बडीशोप, कोकम, मिरची, लाल मिरची घेतलेली आहे आपण आणि टोमॅटो, हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. चला मग पुढे बघूया. हे मिरची, टोमॅटो, कांदा, खोबरं, आणि हे धने आणि बडीशोप, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. मग पुढची तयारी बघूया. चला मग मच्छी कढी बघूया. प्रथम आपण तेल टाकूया, कांदा टाकूया. कांदा मस्त गोल्डन झालेला आहे. आता आपण ते वाटप टाकूया. कोकम टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि ह्याला चांगली उकळी येऊ दे. पहिली उकळी आल्यानंतर आपण मासे सोडूया. त्यात आलेली आहे, आपण यात मच्छी सोडूया. ह्याला एक अजून थोडीशी उकळी येऊ द्यायची. मग आपलं मच्छी मसाला तयार आहे. सुरमई कढी रेडी झालेली आहे. बघत आहोत सोलकढी. त्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, मीठ, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि हे कोकम रस, आगुळही म्हणतात काही लोक.
हे आता आपण सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. खोबरं टाकूया, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. हे असा चांगला ह्याचा रस काढायचा आहे. आता त्यात आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि मग हे आपण कोकम रस टाकूया आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आपली सोलकढी रेडी आहे. चला सर्व करूया. ही आपली सोलकढी रेडी आहे. चला